हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू ॲग्रो एंटरटेनमेंट. आणि आपण आहोत मिस्टर प्रवीण पाटील बरोबर, प्रणाम गोट फार्मचे ओनर. आणि त्यांच्याकडनं आपण जाणून घेतलं की त्यांचं खाद्याचं नियोजन कसं होतं आणि त्यांनी शेळी परचेस करताना काय काय काळजी घेतली आणि शेळी आणल्यानंतर पण काय काय काळजी घेतली आणि त्यांचं मेडिकेशनपासून सगळं त्यांनी माहिती दिली आहे. तर आता आपण पुढे जाणून घेऊया त्यांचं जे किड्सचं नियोजन आहे ते कसं करतात, त्यांची काय केअर घेतली जाते आणि त्यांचं सेल्सचं जे मार्केट आहे ते कसं आहे उस्मानाबादीचं. नमस्कार सर. आणि आपण आता आपण बघत आहोत की ही सगळी जी करडं आहेत ती आपल्या फार्मवरच जन्मलेली आहेत, राईट? तर तुम्ही इकडे म्हणजे मीटिंग जी करवली आहे ती म्हणजे कशी, म्हणजे जवळपास तुम्ही जसं सांगितलं की प्रेग्नन्सीचं सांगितलं की ती कशी ओळखली जाते, पण शेळी जर माझावर आली ते कसं ओळखलं जातं की म्हणजे शेळी माझावर आल्यानंतर बोकडाच्या जवळ जाते, जास्त शेपूट हलवते, एक विशिष्ट आवाज काढला जातो आणि त्याचा शेळीचा माझावर आल्यानंतर एक प्रकारचा वास असतो, तो बोकडाला बरोबर लागतो आणि बोकड शेळीकडे जातो आणि शेळी पण बोकडाजवळ येते. ओके. तर त्याच्यानंतर मग त्यांची जी मीटिंग आहे ती करवली जाते. त्यासाठी तुमचं प्रॉपर जे आहे मजुराचं किंवा तुमचं म्हणा तर एक प्रॉपर ऑब्झर्वेशन ठेवावं लागतं, राईट? त्याच्यावर तर जेवढं आपण म्हणजे गोट फार्मिंग म्हणतो तर त्या तेवढं ऑब्झर्वेशन आणि तेवढं लक्षही द्यायला लागतं, पर्सनल अटेन्शन, आणि प्रत्येक शेळीकडे द्यायला लागतं त्यासाठी. तर मग त्याच्यासाठी तुमचं म्हणजे काय काय केअर घेतली जाते की म्हणजे जर समजा मीटिंग करवली पण ती सक्सेसफुल नाही झाली तर त्यानंतर मग शेळी किती दिवसांनी माझावर येते? का मग साधारण शेळी 21 दिवसांनी माझावर येते. पुन्हा येताना 21 दिवसांनी माझावर येते. ओके. आणि असं कधी काय झालं आहे का की कोणती शेळी जर माझावर येत नाही आहे किंवा मग कोणती शेळी जर माझावर येत नाही तर डॉक्टरकडे दाखवून काही औषधं आणली किंवा काही? ॲक्च्युली असा प्रॉब्लेम आमच्या 2 शेळ्यांना आला होता, पण डॉक्टरांनी एक शेळी आमची झाली, म्हणजे व्यवस्थित झाली. डॉक्टरांनी काही इंजेक्शन दिल्यानंतर ती टोनोफॉस्फरस वगैरे नावाचे इंजेक्शन आहेत ती जर चालू केली तर ते एक झाली सक्सेस, पण एक आम्हाला तशी फॉल्टीज मिळाली होती. ओके. आम्हाला विकावी लागली. ओके, चालेल. आणि हे आपण बघू शकतो की यांचे तुमची जी करडं आहेत तर त्यांचं मॅनेजमेंट कसं करता? कारण मी इकडे बघू शकतो की इकडे जे तुम्ही कंपार्टमेंट बनवले आहेत, कारण 2 वेगवेगळे कंपार्टमेंट बनवले आहेत तुम्ही, तर त्यांचं नियोजन म्हणजे कसं केलं जातं? ही साधारण 30 ते 35 करडं आहेत. ही 1 महिन्यापर्यंतचीच करडं आहेत. यांना 2 टायमाला दूध पाजलं जातं, बकरीचं दूध पाजलं जातं आणि लसूण घास, उंबऱ्याचा पाला किंवा कोवळा मका यांना असं टांगला जातो आणि त्याच्यानुसार त्यांची भूक भागली जाते. कोवळा मका जो आहे ते इकडे टांगला जातो, तुम्ही असं सांगा. लसूण घास आणि कोवळा मका. तर आता हे किती महिन्यापर्यंत म्हणजे ही जी करडं आहेत ती शेळीचं 2 महिन्यापर्यंत ते शेळीचं दूध पितात. 2 ते 2.5 महिन्यापर्यंत शेळीचं दूध पितात. आणि हे जे कंपार्टमेंट आहे साधारण 3 महिन्यापर्यंतच्या शेळ्या इकडं आम्ही करडं इकडे ठेवतो. 2.5 ते 3 महिन्यापर्यंत त्यांचं वेगळं नियोजन आहे. त्यांचं सारा मका कुट्टी करून त्यांना टाकला जातो. यांची भूक वाढलेली असते, त्यांची भूक कमी असते. हे आता दूध पित नाही, हे आता जंगलात पण फिरतात आणि बाहेर पण त्यांचं वेगळं मक्याचं वगैरे त्यांची भूक वाढली जाते म्हणून त्यांना वेगळं ठेवलं जातं. त्यांना एकत्र ठेवलं तर ते त्यांना खाऊन नाही देणार छोट्या पिल्लांना, म्हणून त्यांना वेगळं ठेवलं जातं. आणि यांच्यापेक्षा जी मोठी असतील 3 महिन्याच्या पुढची, मग ती त्यांना आम्ही बाहेर सोडली जाते. बाहेर त्यांचं वेगळं नियोजन, बाहेर त्यांचं वेगळं नियोजन असतं, राईट? आणि जसं आपण मगाशी बघितलं त्यांना खाद्यही म्हणजे देताना तुम्ही बाहेरच देता? त्यांना बाहेरच देतो. ओके. वेगळं केलं तर त्यांची सगळ्यांचं पोट भरलं जातं. एकत्र केलं तर मोठ्या जे प्राणी आहेत ते छोट्या प्राण्यांना खाऊ देत नाही, मारतात वगैरे असं. त्यांची भूक तशीच राहते म्हणून आम्ही त्यांना वेगळंच ठेवतो. त्यांच्यासाठी वेगवेगळे कंपार्टमेंट केलेले आहेत. तर असं कधी आपल्या याच्यात जसं तुम्ही सांगितलं की म्हणजे मोठी शेळी किंवा मोठं हे म्हणजे एकमेकांशी मारतात किंवा मग तर खेळतात असताना तर कधी असं झालं आहे का की म्हणजे कोणती शेळी जर गाभण राहिली आहे आणि त्यानंतर कुठे म्हणजे त्यांचं गाभडली आहे कोणत्या शेळीने मारल्यानंतर? असं होतं आहे, कारण की जनरली हे थोडीशी मस्ती करणारेच प्राणी आहे. तर कुठे शिंग पोटाला लागलं तर ते घाबरू शकतात. आमच्याकडे असे 2-3 वेळा असे केसेस झालेत. 2-3 महिन्यानंतर ते ॲबॉर्ट झालेत, असा प्रकार होऊ शकतात आणि होतात. त्याच्यासाठीच मग आम्ही रात्री सुरुवातीला आम्ही बांधत नव्हतो, मग रात्री आम्ही प्रत्येक बकरीला बांधायला लागलो की रात्री जर त्यांची भांडण झालं तर मग ते ॲबॉर्शनचं प्रमाण आम्हाला सुरुवातीला दिसून आलं. मग त्यांनी आम्हाला वेगळी सिस्टीम केली, प्रत्येकाला त्यांची जागा ठरलेली.
शेजार ठरलेला, म्हणजे ती बाजूची बकरी आहे तीच तिच्या नेहमी बाजूला येणार, जे तिची चेंज झाली तरी त्यांचं मग भांडण होते, ते शांत बसत नाही. म्हणून ते आपलं प्लॅनिंगनुसारच काम केलेलं, प्रत्येकाची जागा ठरलेली आहे, त्यामुळे ते शांत राहतात. म्हणजे वर्गात जसं आपण लहानपणी असताना तसंच बसवलं आता तसं त्यांचं ठराविक जागा त्यांनाही निवडून दिलेली आहे. शेजारी ठरलेलं असेल तर त्यांची भांडणं होत नाही जनरली, असा आमचा अनुभव आहे. ओके. आणि म्हणजे फारच चांगलं आहे ऐकून की म्हणजे तुम्ही तुमच्या अनुभवातून म्हणजे तुमच्या मॅनेजमेंट तुम्ही हे करता. राईट. तसंच म्हणजे प्रत्येकानेही म्हणजे जसं गोट फार्मिंग स्टार्ट करता तर गोट फार्मिंग स्टार्ट करण्याआधी तर तुम्हाला शिकावं लागतं, पण गोट फार्मिंग स्टार्ट केल्यानंतरही आपल्याला खूप खूप गोष्टी चालूमध्ये शिकायला मिळतात आणि ते आपल्या अनुभवातूनच आपल्याला मॅनेजमेंट त्या हिशोबाने आपल्याला मॅनेज करावं लागतं सगळ्या शेळ्यांचं. तुमच्या विटा आम्ही लावलेल्या आहेत या मिनरल मिक्सरच्या, तिथे सुद्धा लावलेल्या, मग ते जसं त्यांना लागेल तसं ते त्यांची गरज भागवली जाते. ओके. तर म्हणजे हे शेळ्या ज्या आहेत ते चाटून ते मिनरल मिक्सर खातात, राईट? चाटून मिनरल मिक्सर खातात. ओके. तर हे तुमचं जे कम्प्लीट फार्मचं मॅनेजमेंट झालं.